नाव कसं झालं तुमचं? माझं नाव विठ्ठल जवाहर कल्पवृक्ष. सर तुम्ही आता काय इन्स्टॉलेशन करायला? मी ॲक्च्युली आलेलो पॉइंटरचं हे आमचं कार स्टुडिओ बसवायला आलेलो. हां. आणि नंतर इथं आल्यानंतर मला आणि चांगले व्हरायटीज सांगितले की स्पीकर्स बघवा, चांगल्या प्रकारचे JBL स्पीकर्स मला रेकमेंड केले. बरोबर. ते सुद्धा बोलत बसवलं. हां हां. आणि 360 कसं झालंय सर? हा 360 ते एक बसवलं DHC ब्रँड. DHC ब्रँडचं हां हां. हाय क्वालिटीचं होतं. बरोबर. सर तुमचा एक्सपिरियन्स सांगा. ओव्हरऑल एक्सपिरियन्समध्ये कसं की मी रिसर्च करतच होतो. मी यूट्यूबवरती, फेसबुकवरती आणि ऑफलाईन सुद्धा मी 2-3 ठिकाणी गेलो. तिथं चांगला मला रिस्पॉन्स भेटला नाही. मग फेसबुकवर जेव्हा घातल्यानंतर मला खूप लोक संदीप सरांचं मला रिकमेंड केले. तिथं आल्यानंतर जे संदीप सर आहेत खूप चांगला मला रिस्पॉन्स दिले. रेटसुद्धा एकदम बेस्ट रेट दिले आणि टायमामध्ये सगळं फिटिंग करून बेस्ट क्वालिटी करून दिली. ओके, थँक्यू सो मच सर.